कवितांची मेजवानी यामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज परत एकदा मंगेश पाडगावकर यांची पावसावरची एक सुंदर अशी कविता तुमच्या समोर सादर करतो. जेव्हा रात्रीचा पाऊस पडतो तेव्हा. कवितेचं नाव आहे अजून. रात्री जडलेल्या धारांची, रात्री जडलेल्या धारांची ओल अजूनही अंधारावर, रात्री जडलेल्या धारांची ओल अजूनही अंधारावर, निजत अजूनही खांब विजेचा पुरकी गुंगी अंतारा. वेत्र्या चिमणी परी, वेत्र्या चिमणी परी ढगांच्या वळचणी मिळमिळे चांदणी, वेत्र्या चिमणी परी ढगांच्या वळचणीत मिणमिणे चांदणी, मळक्या काचेवरी धुक्याच्या वाऱ्याची उमटली पापणी. कौलावरुनी थेंब उघडे, कौलावरुनी थेंब उघडे हळूच साचल्या पाण्यावरती, कौलावरुनी थेंब उघडे हळूच साचल्या पाण्यावरती, थेंब धुणीचा हवेत झुलतो गिरकी घेऊन टाचेवरती. गहिऱ्या ओल्या कुंदपणात, गहिऱ्या ओल्या कुंदपणातच गुरफटलेली अजून स्तब्धता, गहिऱ्या ओल्या कुंदपणातच गुरफटलेली अजून स्तब्धता, कबूतराच्या पंखापरी आणि राखी कबरीही अंधुकता. अजून आहे रात्र थोडीशी, अजून आहे रात्र थोडीशी असेल अधिकही कुणी सांगावे, अजून आहे रात्र थोडीशी असेल अधिकही कुणी सांगावे, अर्धी जागणे अर्धी निद्रा इथेच अलगत असे तरावे, अर्धी जागणे अर्धी निद्रा इथेच अलगत असे तरावे. धन्यवाद मित्रांनो. कविता कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नाट्यविश्वास या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार. आतापर्यंत आम्ही तुमच्यासमोर गदी माडगुळकर, कुसुमाग्रज, शांता शेळके आणि मंगेश पाडगावकर यांचं साहित्य सादर केलं. त्याला मिळालेल्या प्रतिसादाबद्दल खूप खूप धन्यवाद. यापुढेही आम्ही तुमच्यासमोर मोठमोठ्या कवींचे साहित्य घेऊन येणार आहोत. त्यासाठी नाट्यविश्वास या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.